सांगली जिल्ह्याचा दिनांक 7 जून 2021 संध्याकाळी 6:30 वाजेपर्यंत कोरोना रुग्णांचा अहवाल याप्रमाणे. आज नव्याने पॉझिटिव्ह आढळलेले रुग्ण 966 असून सद्यस्थितीत उपचाराखाली असणाऱ्या रुग्णांची संख्या 9,464 झाली. आज अखेर बरे झालेले रुग्ण 1,11,554 तर मृतांचा आकडा 3,597 झाला आहे. आज ताब्यात एकूण पॉझिटिव्ह रुग्णांचा आकडा 1,24,615 असून पॉझिटिव्हपैकी चिंताजनक रुग्णांची संख्या 1,430 झाली आहे. आज अखेर ग्रामीण भागात पॉझिटिव्ह रुग्णांचा आकडा 78,935 तर आजचे ग्रामीण भागातील पॉझिटिव्ह रुग्ण 788 आहेत. आज अखेर शहरी भागातील पॉझिटिव्ह रुग्णांचा आकडा 16,919 असून आजचे शहरी भागातील पॉझिटिव्ह रुग्ण 110 झाले आहेत. आज अखेर मनपा कार्यक्षेत्रात पॉझिटिव्ह रुग्णांचा आकडा 28,761 तर आजचे मनपा क्षेत्रातील पॉझिटिव्ह रुग्ण 68 आहेत. तालुकानिहाय पॉझिटिव्ह रुग्णांचा आकडा याप्रमाणे: आटपाडी 8,105, जत 10,640, कडेगा 8,481, कवटेमंका 6,832, खानापूर 10,168, मिरज 13,441, पलूस 6,206, शिराळा 6,906, तासगाव 9,659, वाळवा 15,415 तर मनपा कार्यक्षेत्र 28,761. तालुकानिहाय पॉझिटिव्ह मृतांचा आकडा याप्रमाणे: ग्रामीण भागात 2,141, शहरी भागात 530 तर मनपा कार्यक्षेत्रात 926 रुग्णांचा मृत्यू झालेला आहे. आजचे पॉझिटिव्ह रुग्ण याप्रमाणे: आटपाडी तालुका 26, कडेगाव 98, खानापूर 82, पलूस तालुका 69, तासगाव 49, जत तालुका 69, कवठेमंका 63, मिरज तालुका 107, शिराळा 79, वाळवा तालुका 256 तर मनपा कार्यक्षेत्रात 68 लोक पॉझिटिव्ह आले. आज मृतांचा आकडा 30 असून आटपाडीमधून 1, खानापूर 2, पलूस तालुका 0, तासगाव 1, जत तालुका 4, कवठेमंका 3, मिरज तालुका 4, शिराळा 1, वाळवा 6 तर मनपा कार्यक्षेत्रात 8 रुग्णांचा मृत्यू झाला आहे. पॉझिटिव्ह रुग्णांपैकी अतिदक्षता विभागात ऑक्सिजनवर असणाऱ्या रुग्णांची संख्या 1,168 झाली. हायफ्लो नेझल ऑक्सिजनवर 27 तर व्हेंटिलेटर असणाऱ्या रुग्णांची संख्या 235 झाली आहे. आज कोरोनामुक्त रुग्णांचा आकडा 976 आहे. म्युकर मायकोसिस रुग्णांचा अहवाल याप्रमाणे: आज एकूण रुग्णांची संख्या 218 असून आज आढळलेल्या रुग्णांचा आकडा 9 झाला आहे तर मृतांचा आकडा 13 आहे. ब्युरो रिपोर्ट, SBN मराठी.